आली आली भाग्यलक्ष्मी। पौर्णिमेला काशीचं लग्न फिरोबाशी लावलं जाईल, त्यानंतर काशी या गावाची भावीण होईल। तोपर्यंत दररोज पवित्र नदीत स्नान करून जयश्री बरोबर देवीची पूजा करायची आहे। हरपलेश्वर हरवले घर हरपलेश्वर। रामभाऊ, माझी काशी दिसली काय? दिसली तर नाही, पण तुम्हासनी दिसली तर पाठवून दे आमच्या घरला। माझी काशी दिसली काय? तूच तिचा मलवट बनलास ना, मग आता तुझ्या कर्माची फळ तू। तुमच्यामुळे आमचे संसार उद्ध्वस्त झाले। देवदासीची काठी। अरे सत्रे, तू पण तशी ना, तुझी आई पण तशी। आमच्या पुरुषाला दांडी लावतेस काय? माझं काशीला पाहिलं काय? काशीला 1000 वेळा बघितलं। आता पाहिलं का इथून जाताना? लगेच पकडलं का काय कुणाचा हात? झालं म्हणजे तुझ्या पावला पाऊल ठेवलं म्हणायचं। विरले मनाशी काशी स्वप्नही सारे। जयश्री भावणीची मुलगी आहे ना काशी, तिला जबरदस्तीने भावीण करण्याचा बाप्पाजीनं डाव रचलाय। बर, नाही म्हणजे तुमच्या गैरहजेरीत एवढा मोठा निर्णय बाप्पाजीनं घेणं योग्य आहे का? मी गावी आल्यानंतर बघतो काय करायचं ते। आम्ही घरात बसून अंडी घालावी अशी इच्छा आहे की काय आमच्या पिताश्रींची? हसू नका रे। सूर्या, घरात खूप कामं असतात, तुम्ही जातीनं कारभारात लक्ष घालायला हवं। तुमचे थोरले बंधू धर्मा सुद्धा शहरात शिकायला आहेत। हे बघा भाऊ, इथं रस्त्यात उभा राहून लेक्चर देऊ नका। आई म्हणते माझं लग्न एका म्हाताऱ्या माणसाशी होणार आहे। आणि तुझं लग्न देवाशी। म्हणजे तो काय काशीताई? हा, तू जर सुधारला नाहीस ना तर पुन्हा देवीचा कोप होईल। आणि ऍक्सिडेंट बाप्पाजी, माझे वडील देवीच्या कोपामुळे ऍक्सिडेंट मध्ये गेले का त्यांना कोणीतरी मारलं? हे एक ना एक दिवस मी शोधून काढीनच। देवा बाबा गदा नामदेवा, खूप बोललास, आम्ही बरंच ऐकून घेतलं, पण यापुढे नाही ऐकून घेणार। अरे तुला गावातून नाहीसा करायला 1 दिवस लागायचा नाही रे मला। तुला शेवटचं सांगून ठेवतो, मला वाईट वागायला भाग पाडू नकोस। होयना, देवी आणि तिच्या कौलावर लोकांचा विश्वास आहे। वय हाय ना, 2 वर्षापूर्वी जेव्हा आपलं लगीन झालं होतं तेव्हा देवीनं मला बी कौल दिला होता, तुझी कूस उजवल, तुला पोर होईल। काय झालं? देवीचा कौल खोटा नाही ठरणार। तर मी बी गेली 2 वर्ष तो खरा ठरायचीच वाट बघतीये। तर तुमच्यासारख्या म्हाताऱ्याच्या गळ्यात मला बांधली तेव्हा कुठे गेली होती तुमची देवी? माझ्या जन्माचं वाटूळ वाटूळ केलं। काशी, अगं माझं ऐक जरा का। हे बघ काशी, मी आपला काय म्हणतोय ऐकून घे पोरी। असं रडू नका, असं नको रडू। हरपलेश्वर हरवले घर दाटला दुःखाने आकाशाचा उर। हरपलेश्वर हरवले घर। आली आली भाग्यलक्ष्मी।